नमस्कार. कारवार प्लस कोकणी न्यूज चॅनलाचे तुमगेले स्वागत. आतपळ्या आयचे खबरो. कारवार माजाळीची कुमारी सोनिया बांदोडकर हेमका डॉक्टरेट पदवी. कारवार माजाळी निवासी कुमारी सोनिया किसन बांदोडकर हेमका धारवाड विद्यापीठातर्फेन समाजशास्त्र विषयात डॉक्टरेट पदवी मेळ्ळी. कर्नाटक विद्यालयाच्या समाजशास्त्र विभागाचे प्राध्यापक डॉक्टर ध्रुवा ज्योती हेमगेल्या मार्गदर्शनात सोशियोलॉजिकल स्टडी ऑफ चेंज अमॉंग गॅबिल्स या विषयात सोनिया हेमी संशोधन पूर्ण केले. कुमारी सोनिया हेमी प्राथमिक 10वी पर्यंतचे शिक्षण कारवार माजाळीच्या युनियन हायस्कुलात तर 12वी पर्यंतचे चित्ताकुलात शिवाजी प्री युनिव्हर्सिटी कॉलेजात केले. BA शिक्षण कारवार सरकारी कला आणि विज्ञान कॉलेजात घेऊन कर्नाटक विद्यापीठातल्यान MA भितर समाजशास्त्र ही पदवी पूर्ण केली. आणि सोनिया ही आता गव्हर्नमेंट आर्ट्स अँड सायन्स कॉलेज कारवार हिंगा समाजशास्त्र विभागात लेक्चरर म्हणून काम करता. ती गेल्या यशाबद्दल माजाळी तसेच कारवार तालुक्यातल्यान कौतुकाचो वर्षाव जाता. तेमगेल्या पुढल्या वाटचालीक समाजातल्या गण्य व्यक्तींनी शुभेच्छा व्यक्त केल्यात अशी गुलाब बांदोडकर हेमी ही प्रसार माध्यमाक माहिती दिला. घोवाभर फिरूक येयली बायल कारवार टागोर किनाऱ्या लागी बेपत्ता. कारवार गोंयांतल्यान कारवाराक आपल्या घोवा बरोबर फिरूक येयली बायल बेपत्ता जावची घटना कारवारच्या टागोर समुद्र किनाऱ्या लागी घडली. बेपत्ता जाल्ल्या बायलेचें नाव लॅगी हे असून ती मडगांवांत रावता. ती फिरच्याक आपल्या घोवाबरा कादींतल्यान कारवारा टागोर समुद्र किनाऱ्यार येयली. समुद्र किनारो पळोवन जाले नंतर सुनील हेमी तिगेल बायल लॅगीक कारी कडेन सोडून मासुले हाडच्याक गेलो. परत वापस कारी कडेन आयल्यान तेन्ना जाग्यार बायल आनी कार दोनी ना अशें दिसून येयलें. नंतर सगळे कडेन शोध घेतल्यान बी बायलेचो शोध लागलो. नंतर तेमी महिला पोलीस ठाण्यात तक्रार दाखल केला. ISO 9001-2015 सर्टिफाईड कंपनीचे मजबूत आणि टिकाऊ शक्तिवर्धक सोलार प्रोडक्ट्सचे अधिकृत विक्रेते ओम शक्ती इंडस्ट्रीज, काळबादेवी कॉम्प्लेक्स, राष्ट्रीय महामार्ग, देवबाग रोड, सदाशिवगड, कारवार. आमच्याकडे मेळटा सोलार ऑटोरेटिंग सिस्टम ETC अँड FPC मॉडेल, सोलार स्ट्रीट लाईट सिस्टम, सोलार होम लाईट, रूफटॉप सोलार सिस्टम, ऑफ ग्रिड सोलार सिस्टम, हीट पंप, सोलार इन्व्हर्टर, सोलार बॅटरी, सोलार पंप, सोलार फेन्सिंग अँड ब्लिंकर. आजच भेट द्यात आणि खात्री करात. ओम शक्ती इंडस्ट्री, सदाशिवगड, कारवार. अधिक माहितीसाठी संपर्क 9822131491. मुर्डेश्वर समुद्रात 2 प्रवासी बुडून बेपत्ता, एकाले रक्षण. भटकळ. कर्नाटक कोलार जिल्ह्यातल्या श्रीनिवासपुराच्यान 12 जाण दोस्त मंडळी प्रवासाक म्हण मुर्डेश्वर हिंगा ब्रेस्ताराक येईल तेन्ना सांजे वेळे समुद्रात उतरील तेन्ना समुद्राच्या पाळाबरोबर 2 जाण समुद्रात वाहून गेले. बाकीच्याक सुरक्षित वयर काढले. बेपत्ता जाले अब्रार शेख 21 वर्षा, सुशांत MS 23 वर्षा अशें कळयला. नापत्तो जाल्लो शोध कार्य चालू आसा. या प्रकरणाची मुर्डेश्वर पोलीस ठाण्यार तक्रार नोंद जाला. कारवार नगरसभा माजी सदस्य रामनाथ गौडा हेमगेले निधन. कारवार नगरसभेचे माजी सदस्य रमेश गौडा हेमगेले आकस्मिक निधनान एक जनसेवक पैस जालो. न्यायासाठी आवाज उठवून न्याय दिवचो एक धीमंत, खिंच्याच पक्षाचो भेदभाव दवरनासतना वार्डाच्या अभिवृद्धीसाठी प्रयत्नशील असो व्यक्ती आपल्या वार्डात, खेड्यात तसेच कुग्रामात विद्युत संपर्क दिवसाठी भगीरथ प्रयत्नान स्वतः विद्युत खांबे उठवून व्हरून थंयचे जनतेक उजवाडाचे भाग्य दिवूक श्रम घेतिले रमेश गौडा हेमका आज सुद्धा लोक याद करतात. कित्येक सामाजिक संघटनेत सक्रिय भाग घेऊन पहरे, जनशक्ती अशा अनेक संघर्ष समिती बरोबर हात मिळवणी करून समाजाक न्याय दिताले. हालकी समाजाच्या अभिवृद्धीसाठी केल्ल्या आंदोलनात तेगेलो महत्वाचो वाटो आशिल्लो. तसले व्यक्ती आज या समाजात ना जावन हे जे खूप दुःख जाता असे जनशक्ती वेदिकेचे अध्यक्ष समाजसेवक श्री माधव नाईक हेमी आपले मत व्यक्त केले. 64 वयाचे रमेश गौडा हेमी तेमगेल धर्मपत्नी, 2 चले, 1 सून आणि अपार अशा मित्रमंडळीक पैस जालात. तेमगेल कुटुंबाक हे दुःख सहन करची ताकद देव दिवं म्हण असो संताप सूचक संदेश प्रसार माध्यमामार्फत श्री माधव नाईक हेमी कळयला. नरसिंह मार्केट कारवार. तुमका गरज आशिल्ल्या देव कार्याक आणि मंगल कार्याक, लग्न, मुंज, पूजा, अर्चा, होम, हवन, घरप्रवेश अशा शुभ कार्याक लागची केळी पाना, केळी, होमाकाडी, तुळशी, तांब्या पितलेची देवकृत्याची आयदना, शंख, रुद्राक्ष पूजेचे कपडे, आंब्या पाना, तोरण, बाशिंग, गाईचे शुद्ध दूध, गोमूत्र, कडधान्य असे सगळे तरेची सामुग्री मेळचे एकमेव दुकान म्हणल्यार नरसिंह मार्केट कारवार. 87 वर्षांच्या ग्राहकाला विश्वासाचे ठिकाण नरसिंह मार्केट कारवार. तुमगेर गरजेप्रमाणे वस्तू कारवारच्या खिंच्या भागात घराकडे पावोवची व्यवस्था आशिल्ले
आमगेले नरसिंह मार्केट कारवार. एक वेळा अवश्य भेट द्या आणि खात्री करून घ्या. नरसिंह मार्केट केंद्रा बँकेचो तळमजलो, रायकर मेनर, कायकिनी रोड, कारवार. इतल्यान कारवार प्लस कोंकणी बातमीपत्र हिंगा सोंपता. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करच्याक विसरू नकात. कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनलाचे पुराय अपडेट मिळण्यासाठी कारवार प्लस कोंकणी न्यूज चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन क्लिक करा. धन्यवाद.